अरे मी अरे बेचे कसा बोला ना ऑर्डर होईताल ऑर्डर होईता होई या सोयतरी थिएटर कोता ऑर्डर विकत रे ऑर्डर ही कदा तू होईताल या काटणारे एक्टर सुद्धा म्हणतालो तू फ्री हा तू त्यात काटा होय हांव त्या ऍक्टर सुद्धा मोताल होय. हा प्रिया माग घ्या मरे बरे रा म्हाका एक सांगू तू तियात्र काढ मुटा किती तियात्र कितको येसा हा तो मुझे या कितरे एक एक सीन सस्पेन्स मध्ये एक एक सीन सस्पेन्स एक एक उतरा सस्पेन्स एक एक उतरा सस्पेन्स आणि तू तू तियात्र बरा रे हा रा म्हाका एक सांगू तियात्रा नाव किती रे अजून बोललोय ना. आजू बरोल ना तू तियात्र काढ मुटनी होय, तियात्र काढ. म्हाका एक सांगू आता तियात्र केदो रिलीज करपाचो रिलीज करपा बरे हा रे होय मरे म्हाका अजून बरयल ना रे ते सस्पेन्स मध्ये ते म्हणजे म्हाका बरें बरोबर पण कितको ते ट्विस्ट बी करपा ते पाड पण रस्ता का आणि आजचे तियात्र कित सस्पेन्स घालपा आलो आणि तितू भितर कित घालपा आलो ट्विस्ट कित करपा आलो रे तू सस्पेन्स कोण आणि सस्पेन्स कित घालपा आलो तो कोण कोण रे ते राव तुका सस्पेन्स कित ते चोवपाचो आहे नी होय. जाल्यार एक काम कर तियात्रा यो कोण आहे रे पीटर रोशना गेलो पीटर रोशन होय पीटर रोशन होय. तियात्रा नाव कितें जाण तू कितें ओ संसार आताच्या भुरग्याचो कितले हा रे तो तो हा 3:15 3:15 होय होय मडगाव पाय पडलो पाय होला बरे, यो येता. तेजे कोटो तुका सस्पेन्स कितको आसो तो बरे. हा मागीर मेसेज बी कोटली केसो मेसेज दिल्या बरे. भर दिल्या आत्ती म्हाका सांगिना होय. काय सांग हा, लोकां सांगपा जाय न्ही सांग. हय हो तियात जातलो पाय हॉल रवीन भवन मारगाव 3:15 ये आणि चोय आहे चपाय सुद्धा ना काय पिक्चर रोशन आहेत यात हो संसार आताच्या भुरग्याचो Yes, I'm not